कसं काय मंगेस लिहिस काय आला ते बाजूचे बाबे हो बघा किती म्हणतो टँकर घेतलाय मग त्यांनी टँकर घेतलाय मग मी का त्याची पूजा करायला जाऊ तसं ना पण आपण पण घेऊया ना टँकर घेऊन काय करायचं आपण मना नाही चालवता नाही समजायला नको का आपल्याकडे कत्ती पैसा आहे आलंय बायकांचं म्हणजे दुसऱ्याचा बंगला पाहून स्वतःची झोपडी लागला वची जा म्हणा अंग धुवते सकाळ सकाळ आली भंगस करायला तर तू काय इथं करतोस तुम्हाला माहित नाही का पाठी उडी असून मला इथं अडकवून ठेवला तुम्ही आलंय ब्राह्मणित म्हणा नको गेले असा काय बघतस आज वाईट नका दाखवू आज मी घरी चाललो माझा पेपर आहे घरा चाललाय सुटका भेटली आज सकाळ सकाळ आवर काय नक्की विचार काय तुझा मग आज मला भाऊ सेना नाश्ता नको करायला वा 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 ते ब्राह्मणी तुम्हाला नको गेलाय आता विष्णू पण येते का मला रोग लावाला माझ्या भावाचा काय बोलायचा नाही चुकी झाली तुझं भाऊच बाबा भारी चुकी झाली बाता राहू दे पिठाचा डबा काढून द्या आधी पिठाचा डबा न आता करत चुकून चुकून सॉरी सॉरी चुकून चुकी बिकी काय नाही आता राहू माशी मरायचं बायकोच्या डोक्यात शिवला पिठाचा खड्डा बायकोच्या डोक्यात शिवला पिठाचा खड्डा आता धवायला लागेल माझा मनात चड्डा काय रे आज काय नक्की आवडी टोली कशी काय इथं काय मग कंच वाटलं जावसा या काय पाय बिला करता नक्की काय हॉटेल हॉटेल कसलं हॉटेल काल आमचा घाला तुझा मी ने कवा कोणचा घाला आमचा काल कवा मी ने काय घाला विसरलास ना काय खालास ना काल वणींचा मार आलं मोठे माझी पार्टी घ्यायला अरे 20 लवरी ना विसरलोय मी यांची पार्टी काय मी आठवून ठेवू बरोबर भाऊजा आलो भाऊजा तू कधी उको तरी मी घरी जाणार नाही काय तू करणार आलास थांब दादा मी तुझ्या जितकाचे हा कुत्र्यांची मांजरांची कालेपुरीची गोरीपुरीची कोणाची नका ये टोन केला तरी कोण डिट लावे माझ्या भावाचं टोन का बोलता भाऊ चुकी झाली तू टोन का कुठं आस म्हशीचा पाठ डुबो लावायचं होता मी असू दे बरं बस हाऊ आर यू ए तू हावरा बोलला बोललास र हावरा तू हावरा तुझा बापूस मला हावरा बरोबर बोलायचं ना आधीच सांगतोय हाऊजा कसे आज बोलली तुम्हाला लग्न आधी होतो बरोबर मस्त ठीकठाक तुझ्या बहिणीशी केला लगीन लागला वाटवला अमन शेटचा बघून चेहरा हॅलो हॅलो संग संग राणी तू अमन कधी येशील तू माझ्या मनशील का या पागल आशिकव जीवनशील का संग संग राणी तू माझ्या मनशील का या पागल स्ट्राईकर वरती फलंदाज येतोय सुशांत मोकल आणि कैसा दिसतोय मी विष्णू ते कुठे गेला काय माहिती काय नटून सटून गेलं नटून सटून मग टँकरच घ्यायला गेले असतील आमच्याकडे लय पैसा आहे ना म्हणून तर राहून दे नाही तो आजारी आहे अरे ती चड्डी तर बघ त्याचीच आहे म्हणजे आला आपला फसल होतो त्याने चला बघू
मी अमन, माझं नाव सुप्रिया. सुप्रिया जायला येतो, ये धंदा चाललं का इथं? अरे इथं ये कॅन्डल नाही, वय ना दोन दोन हँडल करतोय. करू दे मज्जा. असा कसा करू दे? अमन कुठं आहे? गेलं का आम्हाला? कुठले कामाला? सांगून नाही गेलो का? तुम्हाला माहिती का काय झालं? काय झालं? तुम्हाला सांगला नाही? नाही. काय झालं? त्यांना सांगला नाही. तो बघा जा तिकडं. कुठं? बघा जा तिकडं. बघा जा इकडं. काय नाटक करतोय? तुम्हाला काही सांगत नाही तो. काय तुम्हाला कुठंच नाही तो? कुठंच नाही. इकडे बघा ते काय चाललंय त्याचा. झालं काय? सांगू तुम्हाला? सांगा. तुम्ही आमच्या म्हणून सांगता. सांगता उगून सांगला पण नसता. एकदा बघा जा तुम्ही. बघा जा तिकडे. काय नाटक झालेलं आहे? 800 किलोची सुरमय आहे. काय मग नुसती बघली तरी शिजत. बघा जा. बघा जा इथं. अशी पोर आहे त्याची जवळ आहे ना, का बोलूच नको तुम्हाला. विश्वास आहे? विश्वास आहे? विश्वास आहे? काय बोलतो तुम्ही? म्हणजे आम्ही असं सांगायला आलो, आपण तुमची चिंता आहे म्हणून सांगायला आलो. आपण दाखवायला जाऊ. चला येतो का बाटे आमच्या? चला तुम्हाला दाखवलं. बोल ना काहीतरी. काल्या काल्या प्रेमान बोलतस तू म्हणा काल्या. प्रेमान बोलतस तू म्हणा काल्या. तू माझी सुप्रिया न मी तुझा. जा साल्या. तुम्ही मला शिवी दिलीस? नाही रे बाबा, माझं पिल्लू सोना आहेस तू. आय लव्ह यू. असं कोण प्रपोज करतो का? जरा ढासू कर प्रपोज. जरा ढासू? तुला प्रपोज करते मी ढासू? तुला प्रपोज करते मी ढासू? माझ्या आईसला बनवशील का तुझी सासू? माझ्या बुजीव लावणारी अशी बायको पाहिजे मला ग. माझ्या बुजीव लावणारी अशी बायको पाहिजे मला. ऐक ना, मग आपण दोघं मिळून भांडे घासू. काय भांडे घासू? याने जमणार बाबा, या असलं काही जमणार नाही रे. वेड्या मस्ती करते मी. मग ठीक आहे. प्रेम करील तुझ्यावर, तू बोलशील तवरा. फक्त एकदा आबोल होईल तुझा नवरा. आगरी कोली जात माझी कुठं कमी नाही पडणार. तू जोपर्यंत हाने बोलत तोपर्यंत तुझ्या प्रेमान मी मरणार. एकविराईचा भक्त मी बनव तुझा मना नवरा. एकविराईचा भक्त मी बनव तुझा मना नवरा. रोज गावाला घालील समुद्राचा मावरा. सिंगल सिंगल बेबी तुझा जिंगल बेल तू मला गो करशील काय. औंदा ससऱ्याला माझे तुझे प्रेमाचा लपरा सांगशील काय. सिंगल सिंगल बेबी तुझा जिंगल बेल तू मला गो करशील काय. औंदा ससऱ्याला माझे तुझे प्रेमाचा लफरा सांगशील काय. तुझे आई बाबाकडे लग्नाला हात मी मागिन गो. साऱ्या गावात लगीन करून हानी तुला मिरवित गो. मला असं कळलं तुझं लगीन झालंय. माझा तरी गावात लगीन झालं. मी पण अजून बारकाच आहे. मग त्या दिवशी साडी घालून कोण होती ती? अरे ती साडी घालू ती आमची कामवाली सोनल. ओ कामवाली मी. तू कसं काय दादा? बघ भाऊजा, या काय केलं? आमची ताईचा वाटोळा केला. ही बामटी कोण आहे? ही बामटी कोण आहे? ए लोलवी नाया सुना बामटी. तुम्ही का बसाय? तुम्ही तर काल काय तू चल करायकोला बसून गेला लवरला भेटाला. बायकोला बसून गेला आयटमला भेटाला. या अमन वास्करचा मित्रांनी केला वाटोला. या अमन शेठचा मित्रांनी केला वाटोला. ऍक्शन ऍक्शन.
ऍक्शन घे करू का चालू आहे ना अरे डायलॉग विसरलेलं प्रेम करील तुझ्यावर तू बोलशील तवरा फक्त एकदा बोल वही तुझा नवरा अरे ऍक्शन घे परत ऍक्शन भाऊजाने आमच्या ताईचा वाटोला केला भाऊजा तू कती खो तरी मी जाणार नाही घरी ये पाण्याचाच चाल नाही ऍक्शन भाऊजा हाऊ आर यू ए तू हावरा बोलला बोललास र हावरा तू हावरा तुझा बापूस पण हावरा गिरव बोलायचं ना भाऊजा हाऊ आर यू म्हणजे हावरा नाही मग लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तुला सबस्क्राईब ऑन केला मी तर जाम खुश आहे 3 दिवस झाले एकच व्हिडिओ शूट करतोय आणि ती फायनली शूट झाली आणि आम्ही लवकरच अपलोड केली ना तर बघता ना अरे ना मी 3 दिवस एकच कपडे घातलं 3 दिवस एकच कपडे काय मी 3 दिवस एकच चड्डी घातली लाईक करा शेअर करा कमेंट करा सबस्क्राईब करा बायकोला बसून गेला लवरला भेटाला बायकोला बसून गेला आयटमला भेटाला या अमन वास्करचा मित्रांनी केला वाटोला या अमन शेठचा मित्रांनी केला वाटोला